गौरी सूर्यवंशी, एस मराठीमध्ये आपलं स्वागत। वळूया आजच्या बातमीकडे। दिंडोरी शहरामध्ये आज शिवस्वराज्य यात्रेचे कार्यक्रम असल्याने आज महाराष्ट्र राज्याचे माननीय जयंतराव पाटील, खासदार अमोलजी कोल्हे व विविध मान्यवर हे यात्रेनिमित्ताने दिंडोरी येथे येणार असल्याने विधानसभेचे उपाध्यक्ष नामदार नरहरी झिरवळ यांचे पुत्र गोकुळ झिरवळ यांनी आज बॅनरबाजी केली आहे। मागील काही दिवसांपासून पिता पुत्रांमध्ये विधानसभेची लढाई लढली जाणार का अशा चर्चेला उधाण आले होते। आता तर शरद पवार गटाकडून गोकुळ झिरवळ यांना तिकीट भेटणार का असे विविध चर्चेला उधाण आलेले आहे। ब्युरो रिपोर्ट, एस मराठी न्यूज, दिंडोरी। अशाच नवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या एस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका।